मागील पाठात आपण दोन चलातील रेषीय समीकरणांची संकल्पना समजून घेतली। ते शिकत असताना आपण सगळ्यात पहिल्यांदा कोणतं उदाहरण घेतलं होतं? संकेतने एका दुकानातून पेन व पेन्सिल मिळून 10 वस्तू घेतल्या तर पेन व पेन्सिलची किंमत काढा। या उदाहरणाचं आपण समीकरण कसं बनवलं? x अधिक y बरोबर 10। x अधिक y बरोबर किती आलं? 10। यात x काय होतं? बरोबर। आणि y? याच्या किती किमती निघाल्या? 10 निघाल्या। शाब्दिक उदाहरण होतं। शाब्दिक उदाहरणाचं रूपांतरण आपण कशात केलं? समीकरणात केलं, बरोबर ना? मग या समीकरणाच्या आपण काय काढल्या? किमती। आणि मग आपण काय केलं? x आणि y ची प्रत्येक जोडी आपण कुठे स्थापन केली? आलेखावर स्थापन केली। प्रत्यक्षात x आणि y ची जोडी म्हणजे काय? कोणाची किंमत होती? पेनची आणि पेन्सिलची। म्हणजे किमती मिळाल्यानंतर आपण त्याचा काय केलं? आलेख काढला। तो आलेख काय कोणत्या रूपात मिळाला आपल्याला? सरळ रेषा। संकेतने नक्की किती पेन आणि किती पेन्सिल खरेदी केल्या याचं उत्तर मिळालं का? नाही। बरोबर आहे। याच्या या उदाहरणात दिलेली माहिती पुरेशी आहे का? नाही। आता मी काय करतो? नवीन माहिती थोडीशी त्या उदाहरणात टाकतो। या पाठाचे उद्दिष्ट दोन चलातील एक सामायिक समीकरणांची ओळख करून घेणे हे होते। त्याचबरोबर या समीकरणांची उकल शोधण्याची एक पद्धत आम्ही अभ्यासली। मागील पाठात रेषीय समीकरणांची संकल्पना समजून घेताना जे उदाहरण मुलांनी वापरले होते तेच उदाहरण या पाठात आम्ही सोडवून घेतले। आता उदाहरण नीट ऐका। संकेत एका दुकानात गेला, तिथे त्याने पेन आणि पेन्सिल मिळून 10 वस्तू खरेदी केल्या। जर त्याने पेन्सिलपेक्षा 4 ने जास्त पेन खरेदी केले तर त्याने एकूण पेन किती खरेदी केले आणि एकूण पेन्सिल किती खरेदी केले? मग आता मागचं उदाहरण आणि हे उदाहरण यात काय फरक आहे? पेन पेन्सिलपेक्षा 4 ने जास्त। करेक्ट, बरोबर आहे। मग आता याचं समीकरण कसं तयार होईल? पेन्सिल कोण आहे? याच्यात किती मिळवू? 4। मग ह्याच्यात 4 मिळवल्यानंतर कोणाची किंमत मिळेल? म्हणजे नवीन समीकरण काय तयार झालं? y बरोबर x अधिक 4 समीकरण झालं। आता आपल्याला काय करायचं आहे? किमती x y आणि नंतर त्या किमतींचं रूपांतरण कशात करतो आपण? बिंदूच्या रूपात म्हणजे क्रमवार जोडीमध्ये। आता प्रत्येकाला ही कृती करायची। हे याच्या 4 किमती काढायच्या। 4 किमती पुन्हा कशावर टाकायच्या आहेत? कशावर स्थापन करायच्या? आलेखावर। आणि पुन्हा काय करायचं? ते बिंदू जोडायचे। मागील पाठामध्ये आपण 2 आलेख काढले। आता मात्र हा आलेख तुम्हाला नवीन आलेख कागदावर न काढता आलेख क्रमांक 1 वरती अगर 2 घेतला त्याच्यामध्ये 4 मिळवले की त्याने 6। मागील पाठात दोन चलातील रेषीय समीकरणाचं एक उदाहरण दिलं होतं। त्या उदाहरणाची उकल एका अटीने होत नाही हे लक्षात आल्यावर मी दुसरी अट दिली। मग त्या अटीचे समीकरण बनवले व त्याचा आलेख काढला। पहिल्या अटीचा आलेख व दुसऱ्या अटीचा आलेख एकमेकांना जिथे छेदतो तो बिंदू म्हणजे समीकरणाची उकल आहे हे मुलांच्या लक्षात आणून दिली। अशी आकृती मिळाली का सगळ्यांना? याच्यामध्ये काय दिसतंय तुम्हाला? तर दोघं लाईनने एकमेकांना छेदले म्हणजे बायसेक्ट। बायसेक्ट म्हणता येईल का इंटरसेक्ट? इंटरसेक्ट। कारण रेषा बायसेक्ट होत नसतात, इंटरसेक्ट झाल्यात म्हणजे छेदल्या गेलेल्या आहेत, बरोबर आहे। मग तो बिंदू काय सांगा बरं मला? x3 y7। x3 आणि y7 सगळ्यांना हेच मिळालंय का? दोन्ही रेषा 3 आणि 7 ला छेदल्या गेला। याचा अर्थ काय? पेन्सिल 3 आणि पेन 7। पेन्सिल किती आहेत? 3 आणि पेन किती आहेत? 7। ठीक आहे, बरोबर आहे। पण अजून वेगळा अर्थ, तो अर्थ तुम्हाला कुठे दिसेल माहिती आहे का? तुमच्या दोन्ही पत्रकं जी आहेत, आलेख क्रमांक 1चं पत्रक पण वरती काढा। 3 आणि 7 ही जोडी दोन्ही ठिकाणी आहे का? 3 आणि 7
पहिल्या पत्रकात पण आहे आणि दुसऱ्या पत्रकात पण आहे. दोन्ही समीकरणांचे आलेख कसे मिळालेत? सरळ रेषा. आणि नुसत्या सरळ रेषेने मिळाल्या तर त्या एकमेकींना छेदल्या आणि तो त्यांचा छेदनबिंदू आहे तो काय आहे? त्यांचा सामायिक बिंदू. बरोबर आहे. मग आता बघा, पहिलं समीकरण काय होतं? हे होतं. दुसरं समीकरण काय आहे? y बरोबर x अधिक 4. मग तुम्हाला आता रेषीय समीकरण माहिती आहेत ना? मग हे रेषीय समीकरण आहे का दोन चलातलं? दोन चलातील रेषीय समीकरण च्या रेषांचा छेदनबिंदू जर एक असेल तर त्या समीकरणांना काय म्हणतो आपण? एक सामायिक समीकरण.